नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाइन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यहाँ पॉसिबल है. आता पाहूया सविस्तर बातम्या. नागरिकांच्या परवानगीशिवाय कणकवली शहरात स्मार्ट मीटर बसवू नयेत अशा सूचना उपनगराध्यक्ष सुशांत नाईक यांनी केल्या आहेत. अधिकाऱ्यांना बोलवून काही कॉम्प्लेक्स मध्ये जे राहत नाहीये ते कॉम्प्लेक्स मधले पहिले मीटर बदलले जातात. त्या एमएससीबीच्या अधिकाऱ्यांना बोलवून त्याचा गरजेचं आहे. कारण हे स्मार्ट मीटर जबरदस्तीने बसवले आणि असे तक्रारी आहेत लोकांच्या की त्याचं बिल डबल टिबल चौबल अशा पद्धतीने येत आहे. म्हणजे आपण एक ठराव करूया सगळ्यांनी मिळून की शहरामध्ये जे स्मार्ट मीटर लावले जातात त्याची आपण लिस्ट द्यावी, आतापर्यंत किती बदलले आहे त्याची लिस्ट द्यावी. अशा पद्धतीने मॅडम एक पत्र एमएसपी ला पाठवलं पाहिजे आपण की अशा जबरदस्तीने का बदलले जातात. लोकांच्या खूप तक्रारी आहेत गणपती शहरात. लोकांना काहीच माहिती नाही कशाला बदलले त्या स्मार्ट मीटरचे काही तुम्ही विश्लेषण काय करता ते पण त्यांना पाहिजे. ते काय कंपल्सरी नाही आहे, कंपल्सरी नाही आहे. तुम्हाला पत्र द्यायचं. ठीक आहे. सावंतवाडी पंचायत समितीच्या सभेत पाणी प्रश्नी उपसभापती गौरव मुळीक आक्रमक झालेले पाहायला मिळाले. तुमची जर प्राधिकरणची लाईन तुम्ही दिली, कारण ग्रामीण पाणी पुरवठ्याने आम्हाला उत्तर म्हणून दिलंय की तुमच्याकडे हे सगळं सुपूर्द केलंय एस्टिमेट आणि पुढच्या प्रशासकीय मान्यतेसाठी. ठीक आहे का, दिलेलं आहे उत्तर आहे आणि ते उत्तराचं वाचन केलेलं आहे. ठीक आहे, तुमच्या दोघांमध्ये काय कोऑर्डिनेशन आहे मला नाही माहिती. मला फक्त एवढंच कळतं की लोकांना तिथलं पाणी मिळालं पाहिजे. माझी अक्कल किती आहे ती कोणी काढायची गरज नाही. ठीक आहे, मी काय सांगतोय की फक्त आमच्या त्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे. तुम्ही आंबोलीपर्यंत जर पाणी देताय ना तर माझ्या मळगावच्या तळावड्याच्या व्यक्तीच्या लोकांनी काय केलं गावकर साहेब, बरोबर आहे नाही गोष्ट. हे बघा, आम्ही काय म्हणतो की आम्ही पण पैसे द्यायला तयार आहोत, पण आम्हाला ते पाणी द्या ना तुम्ही. आता प्रत्येक डिपार्टमेंट काय करत आहे, त्यांना विचारलं राबाबूला त्यांनी दिलं की तुम्ही एस्टिमेट करणार आहात. हे बघा लेखी उत्तर आहे, बाहेर वाचा चिमुळकर ग्रामीण पाणी पुरवठ्याने जे दिले ते त्यांना दाखवा. बघा आम्ही पण इथे बसतोच आहे, काहीतरी लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी बसतो. माझ्या घरी मला पाणी पाहिजे म्हणून नाही मी भांडत आहे इथे तुमच्याबरोबर. सर्वसामान्य लोकांना पाणी मिळालं पाहिजे ना, पिण्याचं पाणी तरी चांगलं मिळालं पाहिजे का. बिसलरी पाहिजे आम्ही सगळेच नाही पिऊ शकत ना, त्यासाठी भांडतो. बघा इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये आमचं सावंतवाडी किती खाली आहे ना, ते आता या खुर्चीवर बसून बोलणं योग्य नाहीये. ठीक आहे, पण जे आहेत त्या लोकांना सुविधा तरी पुरवल्या पाहिजेत ना. बघा जरा त्यांनी उत्तर दिलंय ते वाचा, तुम्हीच वाचा. खाली वाचायला तुमच्या डिपार्टमेंटचं तेवढं वाचायला खाली आहे बघा. एस्टिमेट कोणी केलाय, कोणत्या लाईन साठी केलाय. आमच्या त्या दांडेलीचं पॉइंट आहे, हा तिथून ते मळगाव पर्यंत बरोबर आहे. त्या दिवशी मी जो मांडलेला विषय होता इथे की हे एस्टिमेट आता बाकी सगळ्या ठिकाणी आंबोलीपर्यंतची लाईन कोणी केली नाही. ठीक आहे, असू दे. वेंगुर्ल्यापर्यंत पाईपलाईन कोणी टाकली. टप्पा 2 मध्ये किती कोटीचं काम घेतात आता प्रपोज आहे ते प्रोसेस. ठीक आहे, असू दे जे काय असेल ते बरोबर आहे ना. मग मी जो प्रश्न विचारला होता की मळगाव पर्यंतची लाईन जलजीवन मिशन किंवा ग्रापाकुकडे का, यात माझं काय अज्ञान होतं ते मला सांगा.
सांगायला होतं की ग्रामपंचायतीचे ती योजना म्हणजे नळ योजना ज्या आहेत जिल्हा परिषद मार्फत रेग्युलरमध्ये साहेब, तुमची आरोसमधनं मडगाव पर्यंत येणारी लाईन बरोबर आहे. माझा त्या दिवशीचा प्रश्न हाच होता की आरोस पासून मडगाव पर्यंतची लाईन प्राधिकरणाने करणं अपेक्षित असताना ग्रापाकू त्याच्यावर काय एस्टिमेट करते? त्यांचं काय झालेलं आहे 3 गावांची योजना जलजीवनमध्ये यांची मंजूर आहे. कोर्स क्लेम केल्यामुळे त्यांना ती रिवाईज करायला लागलं. ते रिवाईजमध्ये ही लाईन त्यांनी पकडलेली आहे 3 गावांची. ग्रापाकू बोलले जरा तुम्ही पण उभे राहा. तुम्ही सांगा आता याला पैसे कुठून देणार? एस्टिमेट केलंय ना, आता पैसे कुठून देणार ते सांगा. आहे ना, उत्तर द्यायला लागेल. जलजीवन मधून पैसे देणार आहे. ऐकलं सगळ्यांनी? तुम्हाला सगळ्यांना पटतंय काय जलजीवन मधून पैसे देणार आहे? एखाद्या वेळी ना बघा, आपल्या मीटिंग मधला त्या दिवशीचा विषय होता. मीटिंग चालू असताना तिकडे कोणीतरी कमेंट दिली, बरोबर आहे ना? गावकर साहेब याच्याबद्दल बोला तुम्ही. बोला ना मग. मला एक सांगा, आता ही कामं एकतर अपूर्ण आहे. ह्या कामाला तुमच्या समोर हा विषय झालेला आहे. मला एक सांगा, आता हा विषय जो आहे ना, पहिला पैसे आणणार कुठून तुम्ही? जे जलजीवनला पैसे, जे जलजीवनची कामं आहे ती सगळी पेंडिंग आहे. पैसे द्यायचे आहे त्यांना. किती कॉन्ट्रॅक्टर जाऊन अक्षरशः उपोषण करतात तिथे, त्यांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही. मग तुम्ही ह्या नवीन योजनेला पैसे कुठून देणार? ह्या योजनेला हे जरा स्पष्टीकरण द्या. याचं उत्तर मॅडमनी देऊ दे. कारण ऐका, आता मीटिंग चालू असताना त्या दिवशी तिथे कमेंट झाली आहे, याचं उत्तर मॅडमने देऊ दे आता. की नाही सांगतो मी का देऊ दे मॅडमने उत्तर याचं. कारण जे त्यांनी केलं ना मॅडम, अध्यक्षासमोर दोन्ही डिपार्टमेंटचे उत्तर दिली, बरोबर आहे. मी जो प्रश्न विचारला होता त्यांना, त्याच्याबद्दलची उत्तर आता दोघांनी दिली आहे, बरोबर आहे. आता मला सांगा, मी काय चुकीचा प्रश्न विचारला होता आणि काय अज्ञान होतं माझं त्यामध्ये? आमच्या सदस्यांचा हाच प्रश्न आहे की हे जलजीवनमधून काम करणार साहेब, त्या कामाची रक्कम आहे ना जास्त असल्या कारणाने आपण दुसऱ्या कोणत्याही योजनेतून ते घेऊ शकत नाही. जलजीवन मधून आपण मोठे काम घेऊ शकतो. ऑफिसमध्ये जाऊन काही कागद घेऊन खासदार नारायण राणे व संदेश पारकर यांच्या भेटीबाबत संदेश पारकर काय म्हणाले पाहूयात. नाही, खरं तर वाढदिवसाच्या निमित्तानं प्रत्येकजण प्रत्येकाला त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. ही परंपरा आहे, ही सिंधुदुर्गाची संस्कृती आहे. आणि ही परंपरा आणि ही संस्कृती आणि हा वारसा जपण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी प्रत्येकजण करत असतो. आणि त्याच्यामधनंच ही सगळी या भेटी आहेत किंवा याच्यामधनं या सगळ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्तानं किंवा अशा लोकांच्या भेटीमधनं त्या ठिकाणी एक चांगलं वातावरण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी राजकीय वातावरण निर्माण व्हावं. आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा कणकवली नगरपंचायतीच्या शहराच्या विकासासाठी व्हावा, निधीसाठी व्हावा आणि एक चांगलं वातावरण एक शहरामध्ये निर्माण व्हावं, हा सगळा त्याच्यामधनं प्रयत्न आहे. आणि म्हणून जे चांगलं काम चालू आहे त्याचं त्या ठिकाणी सन्मान करणं किंवा त्याचा गौरव करणं आणि अशा कामांना त्या ठिकाणी सातत्यानं ताकद मिळणं. कारण जर विकासाची काम जर करायची असेल, कणकवली नगरपंचायतीचं मी सांगतो की 58 कोटीचं बजेट आहे, पण 58 कोटीच्या बजेटमध्ये आपण मूलभूत सुविधा देऊ शकतो, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण. पण जर आपल्याला शाश्वत विकास करायचा असेल तर कोट्यवधी रुपयाचा निधी या शहरासाठी लागणार आहे. आणि तो निधी जर त्या ठिकाणी केंद्र सरकार, राज्य सरकार, आमदार, खासदार, मंत्री, DPTC, जिल्हा नियोजन सगळ्यांच्याच स्तरावरनं जर त्या ठिकाणी निधी आला तर कुठल्याही प्रकारात कणकवली शहराचा विकास कमी त्या ठिकाणी पडणार नाही विकासाला. आणि म्हणून आपल्याला आमचा एकच ध्यास आहे आता की कणकवली शहराचा विकास. काही चर्चा झाली चालू आहेत ना. तुम्ही पाहताय की आम्ही या शहराला जास्तीचा निधी मिळावा
याची मागणी सातत्यानं सगळ्यांशीच करत असतो. आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल. आणि शेवटी कणकवली महाराष्ट्रातलं, सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक महत्वाचं शहर आहे आणि या शहराला सगळ्या सोयी सुविधा निर्माण करण्यासाठी विकासाच्या निधीची आवश्यकता आहे. तो त्या ठिकाणी मिळावा हीच त्या ठिकाणी माफक अशी अपेक्षा आहे आणि तो प्रयत्न आमचा सुरू आहे. पोषण आहारासाठी असलेल्या निकृष्ट धान्याचं पोतं घेऊन जितेंद्र गावकरच पंचायती समितीच्या सभागृहात पोहोचलेत. पाहूयात. आमच्याकडे त्याचा हे पुरवठा राज्याकडून ठरवला जातो. तो आमच्याकडून मागणी टाळावी आणि त्याचा पुरवठा केला जातो. पुरवठा शाळेला करत असताना तो तुम्ही जे काय शाळेला पुरवतात ते तुम्ही निरीक्षण करून ते शाळेला पुरवलं जातं. डायरेक्ट ते बनवलं असतं शाळेला धान्य पुरवठा होतो. ते आमच्याकडे सॅम्पलचा नमुना देतात पुरवठा करण्यापूर्वी आणि त्यानंतर काळानं पुरवठा करतात. आत्ताचा फोटो आहे आणि सकाळी मार्गामध्ये धान्य वाटलेलं आहे. माझ्याकडे सुद्धा आता हे म्हणजे शांतपणे मी हे घेऊन आलेलो आहे. हे तुम्ही आता बघा. एकदम असं निकृष्ट लोकप्रिय आहे. आता शाळेला संपन्न नाही. समर्थ प्रात्यक्षिक आहे. हा फोटो असा नाही. फोटो तुम्ही समजू शकलो असतो. प्रत्यक्ष समोर आहे. सगळ्या शाळांमध्ये हेच केलेलं आहे. खात्री काय करायची समोर नाही एकावर जो कोण कॉन्ट्रॅक्टर ज्याला दिलेला आहे त्याला तुम्ही इथे बोलवा आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. नाहीतर शाळेला जेवढं धान्य वाटप झालेलं आहे तेवढा अध्यक्ष मॅडम हे तुम्ही रिटर्न त्याला बोलून घ्या आणि त्याचा जो ठेका दिलेला आहे तो आत्ताच्या आत्ता म्हणजे ठेका कॅन्सल करा देता. कारण हा मुलाची चिंता घेण्याचा प्रकार आहे. ह्या अगोदर 1-2 मीटिंग मध्ये आमचा नाईक मॅडम हा बांधण्याचा विषय ह्या सभागृहात मांडला होता. त्यावेळी आपण सुद्धा एक समजून घेतला होता. पण आता आम्ही हा अध्यक्ष मॅडम हा समजून घेऊ शकत नाही कारण हा मुलांचा विषय आहे. आम्ही आमच्या मुलांना घरी चांगल्या प्रकारचे जेवण देतो आणि हे शाळेत हे निकृष्ट दर्जाचं हे त्यांना खायला काढणार काय? तुम्ही जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं नाव डिक्लेअर करा. त्याला फोन लावून आत्ताच्या आता शर्ट करून घ्यायचे. आत्ताचा आत्ता बरोबर झाला पाहिजे. हा पूर्ण मुलांच्या जीविताचा प्रश्न आहे साहेब. नाही त्याला आम्ही आता इथे बसणार. आम्ही मिटिंग संपल्याचा जाणार नाही. त्या ठेकेदाराला आत्ताच्या आता इथे बोलवा. निवडत होतो सॅम्पल चेक केलाय तुम्ही जबाबदार नाही गोष्टीला. नाही जर तुम्ही केलाय सॅम्पल ऍक्सेप्ट तुम्ही एक सॅम्पल घेण्याची पद्धत काय तरी आम्हाला सांगा. देतात स्वतः देतात. ते वाटेल असेल तर सॅम्पल एक पॅकेट वरती देतात. मला फोन केला अशा अशा प्रकारचं धान्य आहे त्याच्या आधी 2 दिवसापूर्वी मी टेस्ट केलेलं शाळेचं आणि मला सांगितलं फेब्रुवारीमध्ये त्यांनी पुरवठा केलेला आहे
ते आतापर्यंत ते आपल्या ह्या हवामानात घालण्याची पण शकतं का? 2 महिन्यांनी किंवा एका महिन्याने त्यांनी ते वितरण केलं पाहिजे. मी त्याला फोन केला तो त्यांचा वितरक आलेला तो आपल्या एकत्र होता लोक म्हणून कळायचा पण त्यांना म्हटलं तुझं कोण वितरक आहे काय म्हणून कोणतरी आहे त्याची घेणे पूर्ववृत्ती तुम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत जा मुख्यमंत्र्यांपर्यंत जा देऊ नका आमच्या मिनिमम आमच्या 6,000 तारीखा पूर्ण तुम्हाला सांगतो. माझं असं म्हणणं आहे अध्यक्ष महोदय कणकवली शहरातील अनधिकृत बॅनरवर कारवाई होणार असल्याची माहिती मुख्याधिकाऱ्यांनी दिली आहे. पाहूयात. चांगली झाली. आता आपण जे सुशोभिकरणाचं हे घेतलं त्याच्यामध्ये आमच्या सर्वांचं प्रशासनाचं हेच मत होतं की डेडिकेटेड आपण स्पॉट जे आता ठेवलेले आहेत तसेच प्रॉपर ते फ्रेमवर आता जे कसंही आपण वेगवेगळ्या पद्धतीनं बांधलं जाते त्याऐवजी 1-2-3 ठिकाणी डेडिकेटेड रायडरसाठीचे फ्रेमवर आणि आपण त्या कसं एलईडी साठीच्या आमच्या निधी उपलब्धतेनुसार आपण त्या सुशोभीकरणामध्ये ते 2-3 पॉईंट घेऊ जेणेकरून ज्यांना एलईडी स्क्रीनवरती ते जे एलईडी स्क्रीनवरती देतील आणि नॉर्मल बॅनर ज्यांना लावायच्या ते बॅनर देतील पण ते डेडिकेटेड स्पॉट म्हणजे फक्त पटोदा चौक असं नाही तर तिथे एखादा आपण फ्रेमवर्क करून देऊ फ्रेम करू त्या फ्रेम मध्येच त्यांनी लावायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला सर्व पक्षांना विनंती करायची आहे दोन्हीचे जिल्हाधिकारी विरोधी किंवा आता कोणाचे असतील आपल्या शहरातले इतर पक्ष आपल्या निमित्ताने की आमच्याकडे बॅनर परमिशन ऑनलाईन दिली जाते त्याच्यामध्ये QR कोड जनरेट होतो तो QR कोड आपल्या बॅनरवरती असणं अपेक्षित आहे हायकोर्टच्या आणि सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईननुसार. तर बऱ्याचदा आपण सगळे शहरातले जाऊन आपण परमिशन घेतलेली असते त्यामुळे आम्हाला QR कोड आम्ही चेक करतो काही ठिकाणी आम्हाला आढळून येत नाही. तर आता आपण ठाण्यातली घटना बघितलीच आहे आणि आम्ही 2-3 ठिकाणी आता रिसेंटली घटना घडलेल्या आहेत त्यानुसार वेगवेगळे ऍडव्हायझरी आलेले आहेत. आम्ही आपल्या सर्व पक्षांना मला वाटतं इलेक्शनच्या आधी आम्ही सर्वांना पत्र दिलेली आहे. तर तुम्ही जर परमिशन घेता त्या परमिशन घेतल्यानंतर आमच्याकडून जो QR कोड येतो तो आपल्या बॅनरवरती प्रिंट केलेला असावा अशी आमची विनंती आहे. कारण जर आता इथून पुढे जर प्रिंट बॅनरवरती QR कोड नसेल तर आम्हाला ते काढून टाकावे लागतील. सर्वांचे विषय आम्हाला रिस्पेक्ट आहे तुम्ही पैसे भरताय कसं काही गोष्ट QR कोड नसतील तर आम्हाला ते काढून टाकावे लागतील. त्यामुळे विनंती आहे की आपण जे करा ते थोडंसं निर्माण सुरू करायचं आणि सरांनी सांगितलं सुशांत सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं आपण बॅनर डेडिकेटेड स्पॉट आपण करतोच सांगितलं. आम्हाला सर्वांचे विषय रिस्पेक्ट आम्हाला माहिती कार्यकर्ते स्वतःच्या पैशातून लावत असतात आणि आम्ही विनंती केली की तुमच्यातर्फे कार्यकर्त्यांना ही माहिती दिली जातात. आपला बॅनर म्हणजे तुमचे कार्यकर्तेच लावत असतील किंवा शहरातले इतर लोक लावत असतील तर त्यांना तुमच्या मार्फत ही माहिती जाऊ दे की किंवा नगरपालिकेची परमिशन दिल्याशिवाय ते काढू नका लावू नका लावले आणि आम्हाला जर कंप्लेंट आली तर आम्हाला ते डायरेक्ट काढून टाकावे लागतील. आणि सुप्रीम कोर्टच्या हायकोर्टच्या तशा डायरेक्ट गाईडलाईन्स आहेत की
असे जर बिना QR कोडचे जर असतील तर डायरेक्ट त्यांच्यावरती FIR दाखल करा आणि दंड करा. वन्य प्राणी हल्ल्यात मृत्यू झालेल्या जनावरांचा पंचनामा करण्यास पशुवैद्यकीय विभागाकडून विलंब होतो. यामुळे अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही. ही बाब लक्षात येताच सभापती सिद्धेश रावराणे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांवर चांगले संतापलेत. पाहूयात. जनावर मेलं तर ती जबाबदारी कोणाची? साधा आणि सोपं उत्तर. तुम्हाला तो शेतकरी टपालात टाकेल? वन खातं का टपालात टाकेल? त्यांना पैसे द्यायचे नसेल तर वन खात्यापेक्षा तो शेतकरी तुम्हाला कळवतो ना. अहो शेतकरी कशाला सकाळी असतात ना, त्याच्या गावामध्ये असतात ना. मला सांगा, तो कळवणार 100%. गरज त्याला कळवणार. तुम्ही हे म्हणतात चुकीचंच आहे. शेतकरी कळवले राहणारच नाही. तुमचं डिपार्टमेंटचा आढावा बैठक वेगळ्या पद्धतीने अध्यक्षांच्या समोर घ्यायला मी उपाध्यक्षांच्या कानावर घालणार. काही होते ही उत्तर देताना चुकीचे देतात. अहो ज्या जनावरांचं ऍक्सिडेंट झालं त्याला आम्ही पुरलं. डॉक्टरांना 5:30-6 वाजता फोन केले जिवंत असताना जनावर. डॉक्टरने 8 वाजता मेसेज केला, साहेब मी जनावर म्हणजे त्याच्यावरती योग्य ती कारवाई झाली आणि जनावर आम्ही त्या शेतकऱ्याच्या गोट्यात सोडलं. हे उत्तर आहे तुमच्या डॉक्टरांचं. माझ्या बाबतीतला अनुभव सकाळी 5:30ला ज्या जनावराला 6 वाजता मी जाऊन पुरलंय. एवढी तुमची निष्काळता आहे आणि तुम्ही सांगता का? काय सांग उत्तर देत आहे? 7:30ला तुमचे डॉक्टर मला मेसेज करतात. आता जी आहेत बघा साहेब, आता जी आहेत त्यांना सहकार्य तुम्ही करायचं. यांच्या मार्फत जेवढी शेतकऱ्यांना मदत देता येईल आपल्याला त्यासाठी आपण त्यात कुठल्याही प्रकारची त्रुट काढायची नाही. कुठल्याही शेतकऱ्याची त्रुट काढायची नाही. स्पष्ट सांगतो. त्यांना जे फॉरेस्टवाल्यांना पाहिजे ते द्यायचं. त्यांच्या पद्धतीने पुढे फॉलोअप करते. कारण अजिबात जर शेतकऱ्यांना त्रास झाला, जनावरं जर तालुक्यातली कमी झाली तर मग मी तुमचं नाव त्या थोडक्यात सोडणार. लक्षात ठेवा. साहेबांना तिथे जावं लागतं किंवा आमच्या संबंधित पाठवा ना साहेबांना. कधी? स्वतः जाते. तुम्हाला गाडी हवी आहे का? नाही, स्वतः डॉक्टर पण जाते, पण कल्पना मिळत नाही. कशी कल्पना मिळत नाही? जर आम्हाला लोकप्रतिनिधींना कळतं, पत्रकारांना कळतं, फॉरेस्टवाल्यांना कळतं. तुमच्या डॉक्टरांना फोन करणारच. तो नुसता फॉरेस्टवाल्यांना फोन करून थांबत नाही. ज्याचा जनावर मारला जातो तो तुम्हाला पण फोन करणार आणि यांना पण फोन करणार. पण साहेब मला तुम्ही सांगा, काम कोणाचं आहे? तुमच्या जनावर कमी होणे काम कोणाचं आहे? आपल्या डिपार्टमेंटचं. शेतकरी ह्यांना न फोन करता थांबणारच नाही. तुम्ही हे चुकीची माहिती आहे. शेतकरी ह्यांना फोन करणार तुम्हाला. जर आपण लक्षात घ्या, आपल्या डिप्युटी पैसे जर त्यांच्याकडे जात असतील, ते जर पैसे आपल्याला मदत करायला तयार असेल, आपण फॉलोअप घेणं महत्वाचं आहे ना. आपल्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. तालुक्याच्या जनावरं वाढली पाहिजे, दूध वाढलं पाहिजे. काम कोणाचं आहे? साहेब एखादा शेतकरी टपालात टाकेल का याचं आधी उत्तर द्या. कोण कुठल्या एखाद्या शेतकऱ्याला उठवा. आम्ही पण सगळे शेतकरी तुम्ही टपालात टाकू. काय साहेब तुम्ही सांगताय? चुकीची माहिती देऊ नका. कृषी अधिकाऱ्यांना, कृषी विस्तार अधिकाऱ्यांना विचारा. साहेब तुमच्याकडे सकाळी गुडके नावाची व्यक्ती आली होती. पर्सनली मी त्या व्यक्तीला गेल्या 6 महिन्यात मला 2 दिवसापूर्वी ऑफिसमध्ये फोन आला. पावती काय बोलते का त्याला पण सकाळी रिटर्न आली. राम मंदिरातील चोरी प्रकरणी काँग्रेसनं RSS आणि भाजपवर गंभीर आरोप करत वेंगुर्ल्यात रघुपती राघव राजाराम सत्याग्रह आंदोलन केलंय. पाहूयात. राम मंदिर लुटणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. लुटणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. चोरांना अटक करा. राम मंदिर लुटणाऱ्या मोठ्या चोरांना अटक करा. अयोध्येमध्ये राम मंदिरात जी चोरी झालेली आहे, तो चोरी म्हणजे फक्त दागिने पैसे
सोनं किंवा हिरे चोरीला गेलेले नाहीत, तर 140 कोटी देशातील लोकसंख्येच्या आस्थेचा प्रश्न आहे. राम मंदिर हे लोकांच्या आस्थेचा प्रश्न होता. त्या आस्थेवर घाला घालण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. राम मंदिरची जी ट्रस्ट कमिटी आहे ती कमिटी केंद्र सरकारने नियुक्त केलेली आहे आणि मोदींच्या पसंतीने तिथे ट्रस्टी नेमले गेलेले आहेत. तर ह्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या सहकार्याशिवाय किंवा त्यांना माहिती असल्याशिवाय ही एवढी मोठी चोरी होऊ शकत नाही. हजारो कोटींची चोरी तिथे झालेली आहे. त्यामुळे फक्त छोटी किरकोळ कारवाई, एक 7-8 लोकांना, खालच्या लोकांना पकडून अटक करून त्यांच्यावर कारवाई केल्याचं जे नाटक केलं जातं आहे ते न करता चंपतरायसारख्या माणसाला अटक करा, मोठ्या ट्रस्टींना अटक करा आणि जे मोठे मासे आहेत त्यांनी हा भ्रष्टाचार केलेला आहे मिटून त्यांना अटक केली पाहिजे, ही काँग्रेसची मागणी आहे. त्यासाठी हा भारतभर आणि महाराष्ट्रात हा सत्याग्रह चालू आहे. जोपर्यंत या मोठ्या लोकांवर कारवाई होणार नाही तोपर्यंत हा काँग्रेसचा सत्याग्रह चालू राहील आणि मोठ्या लोकांना अटक केल्यानंतर त्यांच्याकडून काही माहिती मिळेल. त्याच्यामध्ये पूर्ण भाजप आणि RSS संघ, RSSची लोकं ह्याच्यामध्ये आहेत आणि RSS आणि भाजपने हे मंदिर लुटण्याचं काम केलेलं आहे. यांना रामाप्रती आस्था नाही. राम हे लुटण्यासाठी राम मंदिर बांधण्यात आलं होतं असा आमचा आरोप आहे. त्यामुळे राम मंदिर हे लुटण्यासाठीच यांनी बांधलेलं होतं आणि लुटण्याची कामगिरी यांच्यानी केलेली आहे. त्यामुळे यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि लोकांच्या श्रद्धेला जो तडा बसलेला आहे तो तडा कधीही भरून येणार नाही. त्यामुळे या देशातील जनता यांना कधीही माफ करणार नाही, एवढंच मी या प्रसंगी तुम्हाला सांगतो. आज आम्ही हे जे आंदोलन या सिंधुदुर्ग शहरात करत आहोत, गेल्या आठवडाभरापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्व तालुक्यांमध्ये हे आंदोलन आमचं चालू आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे आमचे अध्यक्ष आदरणीय सपकाळजी यांनी आम्हाला निर्देश दिले की रघुपती राघव राजाराम या वाक्याचा उल्लेख करत सत्याग्रह करायचा आहे. मुळात अयोध्येतील राम मंदिरामध्ये आपल्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांनी जी देणगी दिली रामाच्या प्रेमापायी, राम भक्त म्हणून आपण तिथे गेलो, दर्शन घेतलं, तिथे जी काय मी वर्गणी दिली असेल किंवा इतर रामभक्तांनी जी काय वर्गणी दिलेली आहे जनसामान्य नागरिकांनी, त्या ठिकाणी त्या वर्गणीची चोरी तेथील विश्वस्त जे आहेत, जे भाजपा माइंडेड आहेत, त्यांनी चोरी केलेली आहे. त्यांवर अजून कोणतीही कारवाई झालेली नाही. कोणताही निर्णय त्याबाबत मोदी सरकार घेत नाही आहे. मोदी सरकारने राम मंदिराचा मोठा इश्यू केला होता. भूमिपूजनापासून ते राम मंदिर उद्घाटनापर्यंत ते तयार झालेलं नसताना पण त्यांनी घाईघाईत केलं. सगळीकडे मोदी चमकत होते. मग ह्यावेळी मोदींनी त्या ठिकाणी जिम्मेदारीने पुढे यायला हवं होतं आणि ही जी देणगीपेटी ज्यांनी लूट केलेली आहे त्यांबाबत आदरणीय मोदींनी बोलायला हवं होतं, परंतु त्यांनी बोललेले नाही. या सर्व भ्रष्टाचारी लोकांना तिथे शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. ते झालेले नाही. म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या आदेशानुसार आज आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील आज सर्व आमचे ज्येष्ठ नेते आहेत, पदाधिकारी आहेत, सर्वांसमवेत आज आम्ही हे सत्याग्रह इथे करत आहोत. अंकिता प्रभू वालावलकर वैभववाडी तालुक्यातील नादवडे गावात येणार आहे. पाहूयात. नमस्कार मंडळी, मी अंकिता प्रभू वालावलकर आणि नादवडेकरांना माझा सप्रेम नमस्कार. 2023 साली मी नादवडे गावात पहिल्यांदा आले होते, माझ्या टीम सोबत आले होते आणि तिथल्या विठ्ठल रखुमाई मंदिरातला आषाढी एकादशीचा कार्यक्रम मी अनुभवलेला होता. तुमचं प्रेम आणि तुम्ही सगळेजण ज्या पद्धतीने तो कार्यक्रम करता अजूनही माझ्या लक्षात आहे. यावर्षी मी पुन्हा एकदा येते, त्यामुळे माझी त्या गावातल्या सगळ्या माहेरवाशिणींना आणि पंचक्रोशीतल्या सगळ्या भक्तांना विनंती आहे की तुम्ही सगळेजण या, आपण उत्साहाने त्या दिंडीमध्ये मस्त नाचूया, गाऊया आणि हा जो गावचा उत्सव आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही सगळ्यांनी नक्की या, मी सुद्धा येते. केलई हॉस्पिटल, जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या संयुक्त विद्यमानं माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत महाआरोग्य शिबिर होत आहे. 100 डॉक्टर उपस्थित राहणार असून 30 स्पेशालिस्ट डॉक्टर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी दिली आहे. सन्माननीय दीपकभाई केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्याची तयारी म्हणून आज आम्ही कॉटेज हॉस्पिटलला आलेलो आहोत. आमचे जिल्ह्याचे अधिकारी पाटील साहेब तिथं आलेले आहेत, बेळगाववरनं प्रभू डॉक्टर आलेले आहेत आणि आम्ही सगळं एक नियोजन करत आहोत आणि आम्ही योग्य प्रकारे नियोजन केलेलं आहे आणि 20 तारीखला कमीत ते 5000 पेशंट येतील
अशी आमची अपेक्षा आहे. सगळ्यांची व्यवस्था ही दीपकबाई मित्रमंडळातर्फे केली जाईल. इथं जवळजवळ 100 डॉक्टर येत आहेत आणि त्याच्यातले जे 30 डॉक्टर आहेत हे पूर्णपणे त्यांची तपासणी करणार आहेत. जे मेन डॉक्टर आहेत ते विविध रोगांवर ते स्पेशालिटी आहे त्यांची, ते विविध त्यांना त्या पद्धतीत आम्ही रूम अवेलेबल करून दिलेले आहेत. एका रूममध्ये 2 डॉक्टर असतील अशी 15 रूमची त्यांना व्यवस्था केलेली आहे आणि जे बाकीचे जे डॉक्टर आहेत ते त्यांना मदत करतील. अशा प्रकारे हा एक नियोजनाचा भाग आहे. जे पेशंट येतील त्यांना नाश्ता चहा पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आणि पेशंटला कोणताही त्रास न होण्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत आणि पेशंट बरे व्हावेत. त्या दीपकबाईच्या मतदारसंघातील पेशंट बरे व्हावेत या दृष्टिकोनातून आमचा सर्वांचा मानस आहे. जिल्ह्यातनं जरी पेशंट आले कुठूनही हा मतदारसंघ सोडून जरी आले तरी त्यांना इथं त्यांची तपासणी एकदम चांगल्या पद्धतीने केली जाईल. त्याच्यामुळे या महाआरोग्य शिबिरात सर्वांनी भाग घ्यावा आणि हे महाआरोग्य शिबिर यशस्वी करावं असं मी सगळ्यांना विनंती करत आहे. आमचे जिल्ह्याचे शल्यचिकित्सक डॉक्टर पाटील आपल्याशी याबद्दल थोडी माहिती देतील. दिनांक 18 तारखेला आपण जो कॅम्प मेगा कॅम्प घेतो आहे 20 तारखेला आपण जो कॅम्प घेतोय महाआरोग्य शिबिर ते आपण संयुक्त विद्यमाने घेतोय. त्यामध्ये केलीचे हॉस्पिटल, जिल्हा रुग्णालय, इथलं उपजिल्हा रुग्णालय व जिल्हा परिषदचा आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा एक कॅम्प घेतोय. या कॅम्पमध्ये केलीमधील ज्या स्पेशालिटी डॉक्टर्स आहेत म्हणजे विविध प्रकारचे आहेत, त्याच्यामध्ये जनरल मेडिसिन आहे, जनरल सर्जरी आहे, ऑब्स्टेटिक गायनेकॉलॉजी आहे, पिडियाट्रिक सर्जरी जे लहान मुलांचे ऑपरेशन्स आपल्या जिल्ह्यामध्ये होत नाहीत तर तशा प्रकारचे पण सर्जन उपलब्ध राहणार आहेत. त्याचाही लाभ त्या विभागातल्या पेशंटनी घ्यावा. त्याचप्रमाणे आपल्याला ऑर्थोपेडिक सर्जरीज ह्या पण आपल्याला ऑर्थोपेडिक जर काही क्रोनिक आजार असतील ऑर्थोपेडिकचे तर ते पण तपासले जाणार आहेत. त्याच पद्धतीने या ठिकाणी ENT ऑफ्थॅल्मॉलॉजी स्किन यामध्ये देखील आपली तपासणी होणार आहे. त्याच्यानंतर कार्डिओलॉजी जर आपल्याला हृदयरोगविषयी जी तपासणी आहे 2D इको जी वेगळ्या प्रकारची तपासणी आहे ती पण या ठिकाणी मोफत होणार आहे, त्याचाही लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे न्यूरोलॉजी म्हणजे मेंदूचे जे आजार आहेत त्याबद्दलही इथं तपासणी केल्या जाणार आहे. त्याचप्रमाणे दाताचे आजार जे आहेत तर या सगळ्यांच्या ह्या फॅकल्टीजमध्ये आपण या सगळ्यांच्या रुग्णांची तपासणी होणार आहे. तपासणीसाठी योग्य नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पेशंटची बैठक व्यवस्था, त्याच्यानंतर तपासणीसाठी लागणाऱ्या त्यांच्यासाठी रूम्स, लागणारे इन्व्हेस्टिगेशनसाठी जे आपले लॅब टेस्ट आहेत, एक्सरे आहे, CT स्कॅन आहे, 2D इको आहे, या सर्व तपासण्या आपण व्यवस्थितपणे करून त्याचं विभागवार आपण त्याची नोंदणी करून त्यानंतर ज्या पेशंटला पुढील उपचाराची गरज आहे अशा पेशंटचे देखील आपण MJP जॉय एम्पॅनल्ड हॉस्पिटलमध्ये त्यांची व्यवस्था करून त्यांच्या उपचार मोफत केले जातील. व तरी या दीपकभाई केसरकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे जो आरोग्य उपक्रम राबवलेला आहे तो वाखाणण्याजोगा आहे व याचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. तो PRO आहे, पब्लिक रिलेशन ऑफिसर, KLE ऑफिसर्स आणि आपल्या इथला एक ऑफिसर्स, ह्या दोघांचं कोऑर्डिनेशन करून आपण ते पेशंट एम्पॅनल्ड हॉस्पिटलमधून करून घेऊया. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाइनचे प्रायोजक आहेत पारुल यूनिवर्सिटी. यहाँ पॉसिबल है. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.